काय झालंय बरं? आई भी हंसे टार्गेट केलं. आईंची मेहंदी झाली आहे बघा कशी वाटते आता एकदम. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा भरपूर सारं आमचं आता झालेलं आहे रुटीन, सगळं जेवण खाणं पिणं. तर म्हटलं आता छानशी मेहंदी काढूया, कारण खूप दिवस झालं मला वाटतं की दिवाळीमध्ये काढायचं म्हटले होते, पण काही कारणाने ते पॉसिबल झालं नाही. आणि आज मला पण छान वाटते कारण की दोन भाचे आहेत. तर आज पहिल्यांदा भाचीकडून मेहंदी काढून घेते, मला पण छान वाटते. तर पाहू शकताय संध्या काढतात मेहंदी, कशी वाटते सांगा कमेंट बॉक्स मध्ये. बर बर बर. हिच्या हातावर मेहंदी काढायला लागली. बर बघा आई काय म्हणजे बघा दिवाळी आता वाटायला लागली मला. बघा आई खूप दिवसांनी मला वाटतं मेहंदी काढायला लागली हातावरती. एक हात फोनला आहे, लिचीला बोलायला लागली, आणि इकडे मेहंदी, आणि इकडे दोन नग आहेत. हे दोन नग हे दोन नग आहेत. म्हणजे आज माझ्या पण हातावर कोणती मेहंदी काढणार. आतापर्यंत मी सगळ्याच्या हातावर काढते, माझ्याच नसते. आता आज माझी संध्या काढणार, मी काढणार. आईंची मेहंदी झाली आहे बघा कशी वाटते. आता एकदम पटकन काढली कारण की आणखी माझी काढायची आहे, संध्यांची आणि आकांक्षाची. सो आज खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटलं की खरंच दिवाळी वाटायला लागली मला तर. आणि माझ्या या हातावर नेहमी असते, पण याच्यावर नसते. तर आज संध्या काढणार, बघू कशी काढतात ते. मला पण ते फिलिंग घ्यायचंय कारण नेहमी इतरांच्या हातावर आपण काढतो, पण आपल्या हातावर कुठेच नाही, त्यावेळेस वेगळं. बघूया आता कसं काढते. संध्या कुणाची ती चांगली बघू, तुमच्या दोघी कॉम्पिटिशन. संध्याच भारी काढणार मला माहितीये 100%. आज बाची जिंकणार संध्या. बोला. अयो जबरदस्त की ग, एक नंबर. नाही तुम्ही कॉम्पिटिशन लावूच नका आमच्यात, तसं आहे की नाही संध्या? कॉम्पिटिशन नाही लावत, पण आज मला वाटतंय तुम्ही पुन्हा वाद लावता. आम्ही आनंदासाठी मेहंदी काढतो. हॅलो. अयो हात पण छान फिरवती की. मेहंदी काढायला मामीच्या हातावर. वाव, मामीच्या हातावर मेहंदी काढलेली आहे. वर्षा मामी आल्या का? जा तिकडे. नाही आजोबा आहेत ना, आजचा दिवस उद्या बघ तुला बघ. उद्या येता कोल्हापूरला येत नाही ती बघ. काय झालंय काय आजी मग
हाऊ केम अ लॉयल अल्टिमेटली नाही का पोयम इट्स बिट्सी मंकी क्लाइम ऑन द कोकोनट ट्री ती पोयम झाली मंकी म्हटलास रे भाऊ भाऊ म्हणते आजी मग की काय आज भाऊ त्या आईला टार्गेट केलं मंकी म्हणजे माकड आजी मंकी आणि मंकीचा नातू मंकीच झाला की तिचा डंकी डंकी आहे. बाबा पकडणारा माकड पकडणारा. आणि तुम्ही कोण त्या मंकीला पकड. आणि भाऊ आणि श्री एकत्र आले का हे नुसतं धिंगाणाच असतोय काय कुणी बोलायचंच नाही नुसतं ऐकायचं ना हसायचं. तू पकड. है ना? कुठपर्यंत आले? थोडीच राहिली आता. होय बघ रे किती सुंदर मेहंदी आहे बघ. बघ कुणी काय झाली का नाही एवढं राहू दे संध्या मी म्हणजे तुम्हाला आता बघा वर्ष काढायला लागली. केजी आजीला सांग, पप्पाला काम आहे. हा बोला ना. हो करायची की मग मेहंदीमुळं खरं माहोल तयार झाला बरं का. पाहू शकता आता आकांक्षीची मेहंदी बघा एंडला आलेली आहे. कशी वाटतेय कमेंट करून नक्की सांगा. तर आता संध्याचा नंबर आणि आई बोलतायत आप्पांना फोनवरती आणि आज सगळं ते काय म्हणतात एकदम गोंधळच आहे पूर्ण टायमिंग. आणि आता आकांक्षाचा एक हात मी काढलाय एक संध्या काढतील आणि संध्याचा एक हात मी काढून नंतर मग माझी राहिलेली जी आहे ना ती संध्या काढणार. तेवढी काढली आहे त्यांनी ऑलरेडी. म्हटलं मी जर हात हे केला ना तर मग मला काढताच येणार नाही म्हणून. नाही बाबा अजून तर तर बघा संध्याची मेहंदी इथंपर्यंत आली आहे आणि आता ही कंप्लीट झाली की त्यानंतर माझी राहिलेली अर्धवट मेहंदी पूर्ण करायची आहे. तर कशी वाटते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि मी कोर्स वगैरे काही केलेला नाही आहे बरं का कधी. कारण खूप साऱ्या जणींचं असतं की ताई तुझा कोर्स झालाय का तर असं काही नाही आहे. बट माझी मामाची मुलगी नाही का ती शिवण क्लास करायची आणि तिथे हे क्लास चालायचे त्यावेळी मी हे पाहिलेलं आणि लहानपणी पाहिलेलं म्हणतात ना ते विसरत नाही आहे की नाही संध्या. ते खूप मोठा इम्पॅक्ट पडतो आपल्यावरती कुठल्याही लहानपणीच्या गोष्टीचा. आणि अशा ज्या गोष्टी असतात ड्रॉइंग किंवा काय ते तर खूप जास्त असं म्हणजे रांगोळी परत आपल्या मेहंदीच्या डिझाईन्स त्या कायम पक्क्या झालेल्या असतात डोक्यामध्ये. आणि त्या सगळेजण इथं पकडतात हा कोण मी इथं पकडते कारण ते पेन सारखं ते प्रॉपर जेव्हा आपण ह्याचे कोर्स करतो ना तेव्हा तिथून सुरुवात असते कसं पकडायचं काय नाही. आणि मला सवय का आपण पेन जसं पकडतोय तसंच कोण पकडायचे म्हणजे ते सवय झालेली असते. गाणे ऐकत ऐकत आमचं आता मेहंदी चालले कारण आता भाऊचा श्रीचा गोंधळ थांबला. हे काय झालंय बरं आई बी हसेल. आताही वाटत वा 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 शपथ एक नंबर मेहंदी चल खरंच. नका बघा मस्त
मस्तच. तुझी वाव. अरे संध्याला पण मस्त येते की एकदम. तुला तुला मनाला सांगा. संध्याचाच पहिला आहे आता. संध्या विनर आहे विनर. हो बरोबर. आणि माझ्याकडून डेअरी मिल्क उद्या. नाहीतर 1 किलो मटन. बस का 1 किलो. गावरान कोंबड. बघा गाणी लावून मस्त चालू आहे बघा इकडे. कुणाच्या आवडीचं गाणं आहे? माझ्या. आणि मग अशी खूप गावतात ते. एन्जॉय कर.